ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही कधी मार्केटमधून आम्रखंड आणणार नाही, नेहमी घरी तयार करण्याचा प्रयत्न कराल। नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो घरच्या घरी आम्रखंड तयार करण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। आम्रखंड बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर दही आणि 2 आंबे। आता आपण सर्वप्रथम आम्रखंड बनवण्यासाठी या दह्याचा चक्का बनवून घेणार आहोत। त्यासाठी आता आपण एका कपड्यामध्ये हे दही बांधून ठेवू। आता या कपड्यामध्ये आपण हे दही टाकणार आहोत। आता हे आपण बांधून ठेवू। आता हे आपल्याला असंच बांधून ठेवायचं आहे, म्हणजे यामधील सर्व दह्यामधील सर्व पाणी निघून जाईल आणि आपला चक्का तयार होईल। हे आपल्याला 2-3 तास बांधून ठेवायचं आहे। आपण 4 तास बांधून ठेवलेले दह्यापासून बनलेला आपला चक्का किती सुंदर झालेला आहे ते तुम्ही पाहू शकता। आता हा आपला पूर्णपणे चक्का तयार झालेला आहे। आपला चक्का तर तयार झालेलाच आहे। आता आपण आम्रखंड बनवण्यासाठी आंब्याचा रस तयार करून घेऊ। मार्केटमध्ये आम्रखंड जे मिळतं त्यामध्ये मँगोचा फ्लेवर टाकलेला असतो, परंतु आपण ओरिजिनल आंब्याचा रस करून आम्रखंड बनवणार आहोत। त्यासाठी आता आपण या आंब्याचा रस बनवून घेऊ। आम्ही आमच्या चॅनलवर आमरसपुरीची रेसिपी टाकलेली आहे, तर रस कसा बनवायचा ती तुम्ही पाहू शकता। आपण पारंपरिक पद्धतीने आंबा चांगला मऊसूत करून त्याचा रस काढून घेऊ। आंबे आता पिळून घेतलेले, आपण यातील आता कोय बाहेर काढून घेऊया। आंब्याचा रस आपला आता काढून झालेला आहे। आता आपण पुढील स्टेप करू। आता आपण जे चक्का बनवलेला होता तो आपण आता एका चाळणीमध्ये टाकून, आपण हा चक्का बनवलेला चांगला कडक झालेला आहे, तेव्हा तो आता चाळणीमध्ये टाकून आपण चांगला हाताने नरम करून घेऊया। असं केल्यामुळे कोणताही होणार नाही आणि आपला आम्रखंडही चांगल्या प्रकारे मऊसूत होईल। तुम्ही पाहू शकता आपला चक्का आता पूर्णपणे आपण चाळणीने गाळून घेतलेला आहे। चक्का आपण आता चाळणीतून पूर्णपणे काढून मऊसूत केलेला आहे, तेव्हा आपण आता हा रसही तसंच करणार आहोत। रस चाळणीतून काढल्यामुळे त्यातील दशा किंवा काही असलं तर हे रसही आपला असा नरम होतो, त्यातील घाण सर्व निघून जाते। तुम्ही पाहू शकता आपण चाळणीतून सर्व आमरस काढून घेतलेला आहे। आता त्यात काहीच हे राहिलं नाही आणि असं केल्यामुळे आपला आम्रखंड हे एकदम आणि मऊसूत होईल। आपण चक्का आणि आंब्याचा रस हा दोन्ही चाळणीतून काढून घेतलेला आहे। आता ते आपण दोन्ही मिश्रण एकजीव करून घेऊया। तुम्ही पाहू शकता हे आपलं मिश्रण किती मऊसूत झालेलं आहे। हे करताना माझ्याही तोंडाला पाणी सुटलं, तेव्हा तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल यात शंका नाही। घरी बनवलेलं आम्रखंड जितकं टेस्टी असतं तितकं ते शुद्धही असतं। यामध्ये आपण ओरिजिनल आंब्याचा रस टाकलेला आहे, त्यामुळे ते आपल्या आरोग्यासही खूप हितकारक आहे। आपलं सर्व मिश्रण एकजीव करून झालेलं आहे। त्यामध्ये आता आपण 2 चमचे साखर टाकूया। थोडी विलायची पावडर टाकू। हे साखर आणि विलायची पावडर टाकल्यानंतर परत आपण हे एकजीव करून घेऊया। साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता। आपलं हे आम्रखंड पूर्णपणे तयार झालेलं आहे। आता ते थंड होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवूया। आता आपण हे प्लॅस्टिकच्या डब्यात काढून ठेवू। थंडगार आम्रखंड खाण्याची मजाच ही वेगळी असते। ह्या डब्याला आता आपण झाकण लावून 3-4 तास आपण फ्रीजमध्ये ठेवू आणि नंतर आपण ते काढू। तुम्ही पाहू शकता आपण आम्रखंड फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलं होतं, आता ते पूर्णपणे तयार झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता ते एकदम मार्केटसारखं झालेलं आहे।
ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही कधी मार्केटमधून आम्रखंड आणणार नाही, नेहमी घरी तयार करण्याचा प्रयत्न कराल. आम्हाला विश्वास आहे घरच्या घरी आम्रखंड बनवण्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.